नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? विजयाच्या जैन रसोईमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे। आज मी तुम्हाला झटपट होणारी पनीरची भुर्जी दाखवत आहे। तर चला त्याला बघूया काय काय साहित्य लागते। मैत्रिणींनो, पनीर भुर्जीसाठी हे साहित्य लागते। 2 शिमला मिरची घेतल्या बारीक चिरून, 2 टमाटर चिरून घेतलाय, 1 लिटर दुधाचे मी घरीच पनीर केलेले आहे। मी घरचंच पनीर वापरते। जिरं, लाल तिखट, धन्याची पावडर, काळा मसाला चवीपुरता, कोथिंबीर, 1 हिरवी मिरची, हिंग, हळदी, अंदाजाने आपल्याला भाजीला लागेल तसे मीठ आणि तेल एवढे साहित्य लागते। चला आता आपण करायला घेऊया। बघा मैत्रिणींनो, गॅसवर मी पॅन ठेवला आहे, त्याच्यात थोडं तेल टाकले 2 चमचे। मैत्रिणींनो, पनीरने हड्डी पण मजबूत होते, शरीराचा विकास पण होतो आणि वजन कमी होण्यासाठी पण डॉक्टर लोक म्हणतात पनीर खायला पाहिजे। हे बघा तेल तापलं, त्याच्यात जिरे टाकलं, त्यात आपण ही 1 मिरची टाकून घेऊ। त्यात मी हा लाल टमाटर टाकला, ही शिमला मिरची, टमाटा जाळण्यासाठी आपण लगेच मीठ टाकून घेऊ भाजीतलं आपल्या अंदाजाने। यात मी लाल तिखट टाकलंय, थोडी हळदी, हिंग आणि धनापूड। आपण आता याला थोडं शिजू देऊ, जास्त पण शिजू द्यायचं नाही, क्रंची झालं पाहिजे। आता मी याच्यावर झाकण ठेवते आणि 1 मिनिट शिजू देते। हे बघा मैत्रिणींनो, छान वाफ आली आहे। यात मी थोडा काळा मसाला टाकते आणि आता पनीर टाकते। तुम्ही जर पनीर बाहेरून आणत असाल तर किसून घ्या। थोडी कोथिंबीर, कोणी कोणी ग्रेव्हीची पण भाजी करतो, पण ग्रेव्हीपेक्षा ही पनीरची भाजी मुलांना फार आवडते। राहिली भाजी तर याचा तुम्ही परोठा करून दिला तरी चालते। आता याला फक्त 1च मिनिट वाफ येऊ द्यायची, कारण नाही तर मग पनीरचे तेल सुटते। आता आपली भाजी झाली आहे, आपण 1 मिनिट फक्त वाफ येऊ देऊ। हे बघा मैत्रिणींनो, किती झटकन पटकन आपली पनीर भुर्जी झाली। करून बघा, मला कळवा। आता मी तुम्हाला सर्व्हिस बाउलमध्ये काढून दाखवते। मैत्रिणींनो, आपली भाजी झाली। आत्तापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा। धन्यवाद। स्वस्त राहा, मस्त राहा, खुश राहा। जय जिनेंद्र।